जवळजवळ 1300 ग्रामच्या बाळांना सुद्धा इथे उपचार मिळून आज ते त्यांना एक चांगलं आयुष्य मिळालेलं आहे. चिंतेत येतात आणि आपल्याकडे जेव्हा येतात तर सगळ्यात महत्वाचं त्यांना एक आपल्याला विश्वास किंवा त्यांना एक अश्युरन्स द्यायचा असतो की नाही तुमचं बाळ इथे बरं होईल. ग्रामीण भाग असल्यामुळे आपण एखाद्या पेशंटची परिस्थिती समजून ते अल्पदरात कसं होईल किंवा त्यामुळे पेशंटला खूप आर्थिक बोजा न पडता इथल्या इथे कशी ट्रीटमेंट मिळेल याकडे आमचा जास्त कल होता. राऊत हॉस्पिटल आज तालुक्यामध्ये सर्वात मोठं आणि यशस्वी हॉस्पिटल म्हणून पाहिलं जातं. स्वतः डॉक्टर स्त्रीरोग तज्ज्ञ तर प्रियंका महाजन ह्या बालरोग तज्ज्ञ. तसा डोंगरी आणि दुर्गम भाग याच तालुक्यामध्ये माता भगिनींसाठी एक अत्याधुनिक हॉस्पिटल असणं तितकंच महत्त्वाचं होतं. हीच गरज लक्षात घेता राऊत हॉस्पिटल 3 वर्षांपूर्वी सुरू झालं. नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका राऊत. आम्ही राऊत हॉस्पिटलमध्ये मी आणि माझे मिस्टर चंद्रशेखर धर्मराज राऊत हे दोन्ही मिळून आम्ही एक राऊत हॉस्पिटल भोरमध्ये मंगळवार पेठेमध्ये 3 वर्षापूर्वी सुरू केलं होतं. या भावनेने की आपण ह्या मातेतले असल्याने आपल्यामुळे आपल्या समाजाला, आपल्या गावातील लोकांना, आपल्या तालुक्यातील लोकांना आपल्या शिक्षणाचा उपयोग व्हावा, फायदा व्हावा या दृष्टिकोनातून 3 वर्षापूर्वी आम्ही हे सगळं हॉस्पिटल सुरू केलं होतं. पूर्वी येथे NICU नसल्याकारणाने, म्हणजे नवजात बालकांच्या काचेच्या पेट्या नसल्याकारणाने बऱ्याच पालकांना पुण्याला घेऊन जावं लागत असे, त्यांना त्यामुळे भरपूर त्रास आणि आर्थिक पण बोजा उचलावा लागत होता. पण मी इथे आज आमच्या हॉस्पिटलमध्ये एक सुसज्ज NICU सुरू केला आहे, ज्याच्यामध्ये व्हेंटिलेटरची सुद्धा व्यवस्था आहे. त्याच्यामुळे बऱ्याच बालकांची इथे उपचार होऊन ते सुखरूप आईवडिलांबरोबर घरी गेलेले आहे. जवळजवळ बऱ्याच गुंतागुंतीच्या केसेस सरांनी हाताळलेल्या आहेत. सांगण्याचं मुद्दा म्हणजे एक आमच्याकडे जी पेशंट आली, अचानक आली, 8 महिन्याचीच प्रेग्नंट होती, म्हणजे फारच कमी दिवसांची प्रेग्नन्सी होती आणि तिला अचानक कळा सुरू झाला. तिची केस ॲनेमिया असं बऱ्याच गुंतागुंतीसुद्धा मातेला होत्या, पण तिला कळा सुरू झाल्यामुळे आमच्याकडे दुसरा उपायच नव्हता की तिची डिलिव्हरी करणे. तिची प्रसूती झाल्यानंतर बाळ फक्त 1300 ग्रामचं होतं. तिची प्रसूतीसुद्धा गुंतागुंतीची होती, त्यामुळे आमच्याकडे ते आव्हान होतं की आई आणि बाळ दोघांनाही सुखरूप यातून काढायचं होतं. 1300 ग्रामचं बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्यानंतर त्याला आम्ही लगेचच आमच्या NICU म्हणजे नवजात शिशूंच्या ICU शिफ्ट केलं आणि त्यांना योग्य ती जी काही काळजी आम्हाला द्यायची होती, जे काही उपचार द्यायचे होते ते लगेच सुरू केले आणि 1-7 ते 8 दिवसांमध्ये आईच्या हातात ते बाळ होतं. आई आणि बाळ दोन्ही सुखरूप होते. तर ते बघून आम्हाला खरंच खूपच छान वाटलं आणि ते पण आमच्याबरोबर खूप खुश होते. त्यावेळेस इथे दोन्ही गरजा होत्या, म्हणजे स्त्रीरोगतज्ञाची सुद्धा आणि बालरोगतज्ञाची सुद्धा. जेव्हा पेशंट हळूहळू आमच्याकडे वळायला लागले तेव्हा त्यांना जाणवलं की इथे सगळ्या प्रकारच्या सुविधा आपल्याला मिळतात. म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाचं ग्रामीण भाग असल्यामुळे आपण एखाद्या पेशंटची परिस्थिती समजून ते अल्पदरात कसं होईल किंवा त्यामुळे पेशंटला खूप आर्थिक बोजा न पडता इथल्या इथे कशी ट्रीटमेंट मिळेल याकडे आमचा जास्त कल होता. त्याच्या म्हणजे कोविडचीच ट्रीटमेंट तिथे मिळत होती. त्याच्यामुळे काय झालं, जे नेहमीचं जे लसीकरण होतं ते लसीकरण कुठेतरी बंद पडायला लागलं होतं. कारण जी काही आपली गव्हर्मेंट हॉस्पिटलची मॅनपावर होती ती कोविड रुग्णांसाठी झटत होती, त्यामुळे नेहमीच्या लसीकरणाला फटका बसत होता. हीच गोष्ट मला जाणवली आणि मी त्यांना विनंती केली की ते जे काही नेहमीचं लसीकरण आहे ते तुम्ही मला लसी द्या, मी माझ्या हॉस्पिटलमध्ये मी करते. आणि त्यामुळे बऱ्याच म्हणजे जवळजवळ तालुक्यातील सगळ्याच बालकांना त्याचा फायदा मिळाला की कोविड काळामध्ये सुद्धा त्यांचं लसीकरण अविरत चालू राहिलं आणि कोविड बरोबरच इतर जे काही आजार होते त्यापासून त्या बालकांना संरक्षण मिळालं. त्यामुळे आपोआपच पेशंट आमच्याकडे वळाले आणि एकाची सक्सेस स्टोरी, म्हणजे एका पेशंटला चांगला गुण आला की तो दुसरे 2 पेशंटला सांगायचा आणि ते पेशंट तसे येत गेले. बालरोग या विभागाशी विचारायचं म्हटलं की काहीही कुठल्याही वेळेला पालकांना बाळाला जर काही त्रास झाला तर पालक लगेच
याबाबत चिंता चिंतेत येतात आणि आपल्याकडे जेव्हा येतात तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांना एक आपल्याला विश्वास किंवा त्यांना एक अश्युरन्स द्यायचा असतो की नाही तुमचं बाळ येथे बरं होईल. कदाचित तो अश्युरन्स आणि एक चांगली सुविधा चांगला गुण त्यांना मिळाला त्यामुळेच हळूहळू मग पेशंट वाढत गेले आणि आम्हालाही आनंद आहे की आमच्याकडून पेशंट बरे होऊन आनंदाने जात आहेत आणि ते आमच्याकडून ट्रीटमेंट घेत आहेत.